नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्लावरची हिरव्या मिरचीची भाजी बनवून दाखवणार आहे. तर बघा, हे 250 ग्रॅम फ्लावर आहे, म्हणजे पावशेर फ्लावर आहे. मी स्वच्छ धुवून नीट करून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि एक मोठा कांदा घेतलाय बारीक कापून. आता आपण हा कांदा ना चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया, एकदम थोडीशी टाकायची. आता ह्याच्यामध्ये बघा लगेच ह्याच्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 1 गड्डी लसूण मी कुटून घेतलेला आहे. आज जी तुम्हाला मी फ्लावरची भाजी दाखवणार आहे ना, ती हिरव्या मिरच्याची. तर आपण हे हिरव्या मिरच्या काय भाजलेल्या नाही आहेत बरं का, कच्च्या घेतलेल्या आहेत. आता हे चांगला परतून घेऊया. ह्याला मिनिटभर चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर घेतलेलं आहे बघा बारीक कापून, ती पण ह्याच्यामध्ये परतून घेऊया. पण ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पहिलं मीठ टाकायचं आहे, म्हणजे टमाटर गळलं आपलं. टमाटर बघा चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. आता गॅस बारीक करायचा एकदम. आणि ह्याच्यामध्ये बघा चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला पावडर. जर गरम मसाला पावडर जर ह्याच्यामध्ये नाही टाकली तरी पण चालेल, भाजी एकदम छान अशी होते. आता ह्याच्यामध्ये बघा 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ फ्लावर धुवून घेतलेला आहे. 250 ग्रॅम फ्लावर आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. स्लो गॅस केलेला आहे आणि हे चांगलं परतून घेतलेलं आहे बघा, चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय पाणी बिनी काय टाकायचं नाही आहे. पाणी याला बघा आपण जे टाकल्यानंतर बघा सुटलेलं आहे थोडंसं पाणी. आणि ह्याच्यामध्ये आपण लगेचच कोथिंबीर टाकून घेऊया, कारण की ह्याच्यामध्ये जर कोथिंबीर शिजली ना तर त्याची चव अजून वाढते. आता मिक्स करून घेते थोडंसं. मिक्स बघा चांगलं केलेलं आहे कोथिंबीर टाकल्यानंतर. आणि आता हे बिन पाण्याचा हिरव्या मिरचीचा फ्लावर. तर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवर शिजवून देऊया चांगला. फ्लावर बघा झाकून ठेवला होता, एकदम बारीक गॅसवर ठेवला होता आणि एकदा मी हलवलेलं आहे. तर बघा आपली फ्लावरची सुकी भाजी झालेली आहे. फ्लावर पण शिजलेला आहे चांगला. ही भाजी लय चवीला छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आणि माझे जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.